एकदम प्युअर आणला दीपाली, गावठी नाही पण जबरदस्त आहे बघ। ओके, ह्या बिर्याणीसाठी त्याच्यात अरे बापरे दही किती टाकल्याने, अर्धा किलो दही टाकल्याना। आणि ह्या चिकन रश्श्यासाठी शेवटी मालवणी तर मालवणीत मसालो। दीपाली आमचे भाकरे मस्त भाजतात, छोटेसे पण चांगले, अगदी फुगावून अगदी बघ कसे पुरियासारखे फुगवले ना। कोथिंबीरचं मारो कर फुल अगदी शाबास। आणि आता ह्याच्यावर राईस टाक बिर्याणी, त्याच्यानंतर आहे चिकन रस्सो मालवणी, त्याच्यानंतर इंद्रायणी भात प्लेन, रायतो, कांदा, लिंबू, टोमॅटो, काकडी। नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओवर। तर मंडळी आज शुक्रवार, भावी ज्या गेल्या शाळेत आणि दीपाली या किचन मध्ये, आणि माका आज इलो चिकन बिर्याणी खाऊचो हट। कारण हॉटेलमध्ये आम्ही खातो जी बिर्याणी ती जास्त जरा ऑइली असता आणि फूड कलर पण असता, आणि दीपाली आमची जी बनवता ती कमी ऑइल मध्ये आणि फूड कलर पण वापरत नाही, त्यामुळे लय हेल्दी असता। तर आज माका दीपालीच्या हातची बिर्याणी खाऊची आणि त्याच्यासाठी मी आता जात आहे मार्केट का आणि चिकन घेऊन येत आहे। त्याच्यानंतर दीपाली बिर्याणी बनवीत, तर लॉका तर सुरुवात केलंय। जाऊच्या अगोदर मी परब आणि सावंत ही नावं, म्हणजे परबीन आणि सावतीन ही नावं लय मी घेत असते, कारण ही परब आणि सावंत हे आमच्या कोकणातली फेमस नावं आहेत। म्हणजे असं वाटतं की ही कोकणातलीच नावं आहेत, मग बाकी वगैरे नावं आहेत मांजरेकर किंवा अशी भरपूर नावं आहेत, पण ही माका लय आवडतात आणि ही कोकणात प्रॉपर कोकणातली अशी वाटतात, म्हणून मी ही जास्त घेत आहे। आणि सावंत परब वगैरे किंवा असे भेटतात, मला सांगता अरे सावतीन परबीन असं नाव इला का आमका लय भारी वाटतं, आम्ही व्हिडिओ बघतो, त्यामुळे मी ते कंटिन्यू चालू ठेवलंय। पण आता मी कमेंट वाचतोय तर माका वाटतं सावतांका आणि परबांका राग येतात, तर खरंच सॉरी, मी माफी मागते तुमची। आणि ह्यानंतर मी नावं नाही घ्यायचंय, कारण आपलो चॅनलला म्हणजे हॅपीनेस पसरवचो आमका, कोणाका असा दुखवचा नाही, त्यामुळे मी नाही घेणार। आणि कोणाचं मन दुखवलं असत तर खरंच मनापासून माफी मागते सावंत आणि परबांची। आणि परब आणि सावंत जेवढे आमच्या कोकणातल्या आडनावाचे आहेत आणि माझे व्हिडिओ बघतात त्यांनी आज कमेंट करा, तुमका ह्या परबीन आणि सावतीन मी बोलते त्या आवडता काय नाही आवडता, कमेंट मध्ये सांगा। मग मी विचार करेन की किती परबांचो आणि किती सावतांचो माका सपोर्ट हा। तर तुर्तास मी तुमच्या सगळ्यांची माफी मागते ज्यांका वाईट वाटला तेंका। आणि मी आता जात आहे चिकन हाणू का नगर फिश मार्केट, म्हणजे माझ्या होम पिच का हे येऊन पोचलोय, पण आज मासे नाही घेणार आहे, चिकन घेणार आहे। चिकन थंय मिळतं, तर थंय आता जात आहे मी। माशावाले पण कमी आहेत थोडे, दादूस हा आपलोच आहे टोपी घालून। चिकन शॉपचा मी चिकन घेत आहे, तर आता हे मी घेते पहिलं चिकन। 1 किलो चिकन पाहिजे तुम्हाला, कुठला हवे, लाईव्ह हवे का ड्रेसिंग चिकन हवे? लाईव्ह पाहिजे, लाईव्ह पाहिजे। एक डायरेक्ट कटिंग झालं पाहिजे, साफ केल्यानंतर। हा 1 किलो पाहिजे नेट भरलं पाहिजे तुम्हाला। हा हा ओके, थँक्यू। आणि अंडी आणि त्याच्यात ना, ओके ओके। चिकन हाणून दीपालीच्या हातात सुपूर्त केलंय, आणि आता दीपालीने काय तयारी केलंय ना, आलं लसूण पेस्ट, मिरची, लिंबू। आता बघू काय बनवत आता। एकदम प्युअर आणला दीपाली, गावठी नाही पण जबरदस्त आहे बघ। 1 किलो दीपाली हाय धुवून घेता आता, तर मस्तपैकी हाय धुवून घेतला। झाला ना धुवून? किती वेळा धुवत आता? अरे 4 वेळा झाला। तिथं उलट ह्यो गेलो त्याचो फ्लेवर गेलो त्याचो, धुवून घालवलंच तू। तर हाय जियासाठी हे आणलंय मी, काय ते लेग पीस नाही, हे लेग पीस विंग्स ते खाणार आहे माहित आहे, तू खाऊन बघ एकदा मग कळत। हा हे विंग्स ते बघ, हा हा हे विंग्स, हे बघ विंग्सचे पण एक घेतले, लॉलीपॉप पण। दीपाली खा ना एकदा, 1 तुकडो खा, जास्त नको, खाऊन बघ कसा लागतं आता। काळीच खा नाही तर हा घे ना मग। अरे कलीजी आहे तू बाबा, हे फक्त काढून टाक ना, हे ब्ल्यू आहे ना, ह्या काढून टाक, नाही तर कडू होता। तर दीपालीने आहे बिर्याणीचा आणि ग्रेव्हीसाठी चिकन हाय वेगळा केल्या ना, ह्या याच्यासाठी ना बिर्याणीसाठी। ओके, ह्या बिर्याणीसाठी त्याच्यात अरे बापरे दही किती टाकल्याने, अर्धा किलो दही टाकल्याना। आणि ह्या चिकन रश्श्यासाठी आला लसूण पेस्ट ओके टाक, काय काय का धुमशान घाल काय का। आणि हे पण टाकणार का, कोथिंबीर पण?
मिरची टाक. हळद, मसाला बिसाला टाक, काय काय तो. त्यामुळे बिर्याणी भारी लागतात. एवढा सर्व भरभरून टाकताच त्याच्यात, मग चांगलं लागत नाही तर काय लागणार. काढ खायचे गावासून औषध बिवशीन दिलेले मसाले काढ खायचे ते. काश्मीरी लाल आहे. काश्मीरी लाल. आणि त्याच्या अगोदर काय बिर्याणी टाकलं? मसाला. हा, बिर्याणी मसाला टाकला आणि काश्मीरी लाल. आणि आता टाकता मीठ. शाबाश. तर ह्या सर्व टाकल्या ना, आणि त्याच्यात आता कोथिंबीर, लिंबू. लिंबू नाही. ओके ओके. आयुष्यभर कोथिंबीर किती टाकलं शे? गावठी कोथिंबीर टाकल्या ना अक्षरशः. हा, मिक्स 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 मस्तपैकी मिक्स करून घे. या रश्याचा ना. हो, मालवणी मसाला भाजतो, काश्मीरी लाल आणि हळद. ओके, हे 3 टाकलं. आणि मीठ आणि लिंबू पिणार दीपाली वाटायचा. त्याला हातार कशाला पिळतं? जाऊ देते का, आम्हीच खाणार आहो ना. तरी म्हणते टेस्ट कशी लागता मालवणी रश्याच्या चिकन का. आत्ता समजला. दीपाली हात धुत जायच्या लिंबू म्हणून चव लागता. ही आत्ता समजला चवीचा रहस्य. अरे गेले असते तर काय आला असतं. वाटीत पिळून काढायचं ना. तर आता हे रश्यासाठी करता मालवणी मसालो, काश्मीरी लाल, हळद, मीठ आणि नाही नुसता लिंबू नाही, दीपालीच्या हातसून पिळलेला लिंबू. तिचा सर्व अर्क हा तो उतरलेलो हातातलं. टेम्पटिंग वाटतं. त्याच्यात दही आहे आणि हा मस्त वाटतं ह्या लाल लाल. शेवटी मालवणी तर मालवणीच मसालो. तर आता दीपालीची तयारी झाली आहे. आणि आता फोडणीक देता. खायचा आहे फोडणीक देता? चिकन रस्सा, चिकन मालवणी रशाची तयारी आहे. दीपाली करता फोडणी देता. तेल जरा जास्त वाटला मला. घातली नाही होती ना. हा, मगाशी तो घातला ना. उठाय ठेवल्या नाही स्वतःसाठी. आणि हा आहे ह्याच्यासाठी ना, ग्रेव्हीसाठी, वाटपासाठी. हा, आणि या रशात टाकणार आहे. सगळ्यांना म्हणजे सगळ्यांना टाकून थोडा ठेव. हा, उद्यासाठी. उद्या काय काळ्या वाटाण्याचा उसळ बनवची आहे का? काय हिरव्या वाटाण्याचे? काय वाटतं नाही, हिरव्या वाटाणे आहे उकडत नाही. तर आता हे फोडणे घातल्या ना तर मस्तच वाटतं अगदी. आपण मारून घ्यायचं. झाडा मारून ठेव तोपर्यंत ते मी जाऊन त्यांना घेऊन येत आहे. बिर्याणी फोडण्यात टाकल्या ना. हो, मी इल्यानंतर का बिर्याणी फोडण्यात घालूया. कामा करूक जातास का अभ्यास करूक जातास? दमला असते मग. दमलाच कसले 4 मजले सगळं. होय काय? मग आज काय समजला ना तुमका? चिकन. पण काय आहे चिकनचा? दोघांचं बरोबर आहे. दोन्ही, ग्रेव्ही पण आणि बिर्याणी पण. तर आता दीपाली फोडण्यात घालता मटन बिर्याणीची आता तयारी करता. सॉरी, चिकन बिर्याणीची आता दीपाली तयारी करता. मटनच येत आता. आम्ही गावात मटन मारायचं ना. कांदो भरगत कापल्या ना. तिथे किलोवर कापलं की का कांदे? 4 कांदे. काय व्हिडिओ दाखव नको. कशाला दाखवू नको? तुका बटन खोलूक येत नाही तर दाखवू नको. नको. पप्पांक पण नाही. पप्पांक पण बटन खोलत नाहीये का आता? काय होली एंजल वाले तुमचे बरोबर नाही. हे टेलर कोण हा तो? मागच्याकडे बोलवते का? थांब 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 खोलते. थांब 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 थांब. माझ्या पोरा फास लागत. हा हा, जा. घोस अक्षय कांदे दीपालीने टाकल्या ना, ह्याचीच ग्रेव्ही होणार ना नंतर. कांदो अगदी मापात कापला, अगदी मस्त कापला अगदी कटिंग.
प्रॉपर कटिंग केल्या ना दीपाली. बरं. तिबारा हो तो लांब दिसता. आणि थंय काय दिलो की नाही उकाळो उकाळलो की नाही धूर येता बाहेर. हा मस्त टाकलं ना. ह्याच्यात आता वाटप टाकील म्हणजे हय चिकन ग्रेव्ही वाला तयार होय. चिकन रस्सो हय बिर्याणीसाठी राईस आणि हय बिर्याणी फोडणीत टाकील. ठीक आहे. मांजरा इलियत बक्का इलियत. तर आता 27 जानेवारी का आमच्या जियाचो बर्थडे आहे आणि त्याच दिवशी आमच्या लिलीचो पण बर्थडे आहे. हा बघा लिली पहिलाच मांजर आमचा म्हणजे जियाचा. म्हणजे जियाचो आमच्या किती असणार बर्थडे 8 आणि लिलीचो फर्स्ट. आणि ह्याचो ह्या बोक्याचो कधी ह्यो नंतर 6 महिन्यानंतर घेतलेला वाटत. 2-3 महिने. हा मग 2-3 महिन्यानंतर हे काय चिल्ड्रन्स डे हा ह्यो चिल्ड्रन्स डे का घेतलेला. ओके त्यांना चांगले धुवा. बर्थडेच्या दिवशी आधी आंघोळ घालते का खराब झाला लिली आमची. फेस्टिवलला चालले. हो. हा हनुमान जयंतीचा अरे तू पण आहे ना वेळेला फेस्टिवलला. 26 जानेवारी गेलास तू. 26 जानेवारी नाही 27 जानेवारी केला. वाय जरा चुकलं. बरोबर 1 ते डिसेंबर आता टायमिंगचा पक्का या नाही. आम्ही रात्री झाली. रात्री हो रात्री झाली 31 झाली. आणि तू सकाळचा. सॉक्स तुला थंडी लागता घ्या सॉक्स काढते घाणे रेडे जा चल. मुरलो तो जरा जास्त नाही मुरलो. नरम पडलो तो सॉफ्ट झालं. तर आता चिकन टाकून घे. आता कांदो आहे एकदम नरमलो आणि हाय आता दीपाली चिकन टाकता. दीपाला अंगठी दिसता तुझी भगवान प्रेमान दिलेली आहे बघ. तो वास मस्त आहे. बिर्याणी मसाला म्हणजे मोठमोठे फोडे आहेत शिजले का लय मजा येणार. हो बिर्याणी कारण बिर्याणीचं मस्त लागतं ना. हे शिजला का हो शिजला आहे. आता वाटप टाक मस्त पैकी. वाटप आणि कोथिंबीर. हा आता कोथिंबीर भरभरून टाकलेला दिसता. आता हिरवो कलर इलो. शाबाश. हे वास इलो इंद्रायणी हा की काय. इंद्रायणी बापरे. म्हणजे आणि ह्यो बिर्याणी ह्यो बिर्याणीचो आणि ह्यो इंद्रायणी माझ्यासाठी केलाय ना. वा मस्त. इंद्रायणीचा स्मेलच भारी येता. तरी डिमार्ट का घेतलेलो असं म्हणजे हो, गावठी गावात ठिकाणी मस्त. घेतलेलो असतास ना. माझ्यामध्ये हय होता वाटतं तो पुण्यात वगैरे होता तो. भरभरून कोथिंबीर टाकल्या ना अगदी त्यामुळे हिरवो कलर इलेलो. पण काय बनवचा राहुला तुझा आता. तांदळाचे भाकरे हाय चिकन होणार. तर इंद्रायणी भात हाय बिर्याणी हाय कवटा आणि ह्यो बिर्याणीचो राईस बिर्याणीसाठी. तर असा बर्गरचा आज जेवण हा फ्रायडे आज स्पेशल करून टाकणार आहे दीपाली आमचा. फ्रायडे लंच बघूया काय झालं आता. वा मस्त येता. वेळ लागणार पण कारण लो फ्लेम वरती आहे ना. ह्या शिजत लगेच. हा अर्धा तास टायमिंग लावून ठेव. मी तोपर्यंत टीव्ही बघतोय. चल दप्तरा बिप्तरा उचलीत कोण. ह्या बा हय याक टाकलेला ह्या हय टाकलेला. अरे माझा पण दप्तर आहे टाकलेला कामावर. हे उचलातात टिकवल्याने. बापसाचा पण उचला आणि तुमचा पण उचला. मग तुमचा तरी उचला. बेशिस्त दीपाली हाय फायनल पडावाकडे इलेला असा. हाय आता भाकरी भाजता. तांदळाच्या भाकरी आता थापता आणि किती हो 4 छोटे छोटे फुलके भाज मस्त पैकी. कारण भात पण हा ना. हा ये तुका घे बस खुश. 4 आणि तो राईस पण आहे इंद्रायणी प्लस बिर्याणी पण आहे. एवढा संपू का रात्री परत खाणार नाही तुम्ही. फुगवता म्हणजे दीपाली फुगवता मजबूत. तुमका फुगवता ना अभ्यास नाही इलो तर कुमकता चांगला ना. आम्हाला येतो. हे बघ फुगवल्या. ते पण आमचे भाकरे मस्त भाजतात छोटेसे पण चांगले अगदी फुगावून अगदी बघ कसे पुरियासारखे फुगवल्या ना. आणि एकच रावली. हा हा 2 कवडा खाणार दीपाली एवढं चिकन बनवून 2
आता कोथिंबीरचं मारो कर फुल अगदी शाबास. आणि आता ह्याच्यावर राईस टाकणार. तर राईस अक्षरशः शिपडता दीपाली राईस. शाबास. कट टू कट एकदम भरून ठेवलाय ना. आणि आता दम देणार हा दीपाली. कसा दम दे? आणि ह्यात वर वर पण कोथिंबीर. हा. अरे बापरे, स्वस्त झाले वाटतं कोथिंबीर. हो सीझन आहे ना सीझन आहे कोथिंबीरचं पण सीझन असतं. हो मी म्हणते काय फळांचंच चिकनचा असतं. पण असतो. हो चिकनचं पण असतं. माशांचं नसतं season. काय माशांचं असतं सीझन. आता हे कधी? आता ह्यो माशांचं सीझन आहे. जून जुलै का नसतात, बोटी बंद असतात ना, मग तेव्हा सीझन नसतं त्यांचं. हा चल झाकण मारून ठेवा आता. नाही मस्त त्याला seal करून जा. तर पॅक काय करून असं टाका. नाही करायचं. भात टाकायचं. त्या काय पीठ लावतं की काय. आणि ओके, मीठ ओके. लावायचं. पॅक करून टाका. हम्म. एसीसी हा, सिमेंट लावतो. खायचा सिमेंट नाही पीठ आहे. पीठ आहे म्हणलं सिमेंटने पॅक करून टाकतं की काय. काय माहित बाबा. आमका काय करता आम्ही अडाणी माणसा. हो. व्हिडिओ कसं बनवलं असतं? अडाणी माणसं व्हिडिओ बनवू का काय शहाणे लागतात का. अडाणी चालतात. व्हिडिओ बनवणारे काय शहाणे असतात की काय. हा असता. हो व्हिडिओ बनवला तुमका मार. अरे व्हिडिओ बनवणारे शहाणे नसतात. शहाणे असतात ते व्हिडिओ बनवत नाही. समजलं का जिया. मग तुम्ही नाही बघ. हा वेडे माणसं पाहिजेत. वेड पाहिजे व्हिडिओ बनवायचं. हो. खूळ हवा खूळ. तर आहे जेवण आता दीपालीचा रेडी झालेला असा. आणि काय काय आहे आता दीपाली दाखवा बघू. पप्पा मी सांगू? येत तुका सांगू. हा. सांग बघू. तांदळाची भाकरी, शाबास. सॅलेड, रायता, चिकनचा रस्सा, हा अळणी भात, अळणी भात. हॉटेल का नाही हो आपण. इंद्रायणी राईस. इंद्रायणी राईस आणि काय हे काय? चिकनची बिर्याणी. चिकनची चिकन बिर्याणी बिर्याणी. जियाची ना स्पेशल आहे चिकनची बिर्याणी. जियाकला आवडतं. जियाला आवडते चिकनची बिर्याणी. तर मंडळी असा हा भरगतचा आज चिकनचा सर्व पदार्थ दीपालीने बनवल्यानं आणि हा रेडी झालेला. तर आता सर्व जेवण बिवण बाहेर घेतो आणि आपले जेवण बसतो. चला भावी बोलव ना. भावी काय करता ते का बोलव. तर हे सर्व टोप वगैरे दीपालीने हाणल्यानं आमची जेवण करा बसली आहेत. आणि हाय आता अनबॉक्सिंग करता बिर्याणी. शाबाश. खुलजा सेम सेम. भूक लागली आहे. शाबाश. ये होईना बात, ये होईना बात. जबरदस्त आता हाय बिर्याणी झालेली आहे. तर भाकरी माका काय वाटतं. हा एखादी भाकरी भावीच्या वाट्यात करा आपल्याला भाकरी इलेली असा. ते माका दे मग हे. बस, खुश आहे का? आणि ही माझ्या वाट्यात भाकरी इलेली आहे. तिघांना 3 भाकरी झालेल्या. आणि आता काय वाढणार दीपाली. पहिला रस्सा आहे. रस्सा वाढणार. हे घ्या ना आपापलं. हा. मी दोन या काय काय हवं तर घ्या. पप्पा फक्त वा. माका काय भेटला नाही भेटला ते चाल. कांदे वाडा माका. कांदो माका लागता. कांदा का? कांद्या टेस्ट येता. हा बस आता बिर्याणी खोला. नाही ग्रेव्ही वाढतं ना. चिकनची हवी ताट करते वाटे का. मोठे फोडी वाढ माका. हो. मला माझं चिकन शाबाश. ये होईना बात. मस्त वाटीभर चिकन दिल्या ना दीपाली. आणि आता बारक्या पोराक वाढता माझ्या. आणि बिर्याणी कधी वाढता असं झालेला दीपाली. माका काय तुम्ही करायला. माका हे राधा कर बिर्याणी का. बिर्याणी का जागा करा ताटात. ताटात भाकरी जवळ. आणि आता मेन पाडावाकडे गेलेला दीपाली. पहिला आम्हाला शाबाश शाबाश. कसं का वाटलं तुला? लेग पीसची वाट लागली. शाबाश. जियाचं तुला एक पीस राहील. 2 हात लेग पीस. जियाक एक माका एक. आम्ही काय केलं. तर त्या चिकन बनवते 4 लेग पीस खाते. होय का. तर मस्त पैकी असे ज्युसी बिर्याणी दीपालीने वाढल्या ना. आणि कवटा ते काढून ठेवल्या ना आपल्या. हे बाबा माझ्या जियाक वाडा बाबा आधी. एक बोंब आहे त्याच्यामध्ये. गरम आहे गरम आहे. गरम आहे अजून. प्लेन राईस
दिलं आहे त्याची ग्रेव्ही ते मला हा नंतर देऊ. अरे लॉलीपॉप भेटला शाबा जिया. बापरे जियाने एक खाल्यानंतरी आर्या होती जिया होय ना. जे टाकायचं. दोन? जायचा रोज खायचा. ते काय होय का? मोठा हळा. आणि हय मस्तपैकी माका वाढल्या ना ए काय कवाटीला माका वाटता ह्या बघ दीपाली घे बाबा असं दे. ठीक आहे टेस्ट करते मी. तर आता दीपाली माका आहे थाळी वाढलेली आहे आणि भरगच्च अशी थाळी दिलेली आहे म्हणजे अशी भरलेली आहे हॉटेलात जशी मिळतात तशी. ह्या बिर्याणी त्याच्यानंतर आहे चिकन रस्सो मालवणी त्याच्यानंतर इंद्रायणी भात प्लेन रायतो कांदा लिंबू टोमॅटो काकडी आणि ही तांदळाची मस्तपैकी एकदम सॉफ्ट फुगलेली दीपालीने फुगवलेली भाकरी ही बघा अर्धवट फुगवलेली का हा, फुगली आहे ती. पूर्ण फुगवलेली हा पूर्ण फुगवलेली भाकरी आणि हा एक कवटाचा फॉड या हा बघा त्या चुकाने त्या चुकून इलेला आणि ह्यो मस्तपैकी पीस लॉलीपॉप. तर असा भरगच्चा चिकन लेग पीस असा भरगच्चा थाळी आहे वाढल्या ना दीपाली. तर आता मी खाऊ सुरुवात करते. भाकरी रस्सो तांदळाची भाकरी ते बघ माझ्या पडला. ते का उचल मांजरा पडला आता. तो पोहोचला तुम्हीच पडला. पाडेल ते का बोक. चिकन हवा ए चिकन पडता असेल माझा कोणची हवा माझा चिकन मांजराची हवा मस्त सॉफ्ट शिजला मस्त लागता. बिर्याणी पण सांगा कशी झाली ती. भावी खाता म्हणजे चांगलेच असणार. ताट भरला विंगचा जिया खाल्ला एकदम सॉफ्ट शिजला. काय चांगलं लागलं सांग जिया. जियाने एक फोडल्या ना. अजून खायला नाही सगळं पण. आणि इंद्रायणी भात आहे तुमचं खातास. तो ग्रेव्ही बरोबर खाणार. ग्रेव्ही बरं खाणार आहे. म्हणजे दीपालीच्या हातची बिर्याणी खाऊची इच्छा होती पोटभर खाल्लंय आणि ती शुक्रवारी खालव आणि आज 26 जानेवारी का रविवारी व्हिडिओचं एंड करतंय. तर तुमका पहिले आधी तुमका सर्वांका प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि म्हणजे शुक्रवारी आम्ही खालव बिर्याणी आणि माका वाटतं शनिवारी आमका समजला की बर्ड फ्लू इलो म्हणून. तर आता आम्ही खालो आणि आज काल शनिवार आज रविवार 2 दिवस झाले आम्ही सुरक्षित आहोत. बर्ड फ्लू इलो म्हणून तुम्ही खाऊ नको असं सांगणार नाही. व्यवस्थित चौकशी करा खायच्या एरियात हा काय हा आणि त्याच्यानंतरच खावा. आरोग्य पहिला नाहीतर तुम्ही सर्वजण खाऊचे बंद होशाल. बिचारा शेतकऱ्यांची हालत होतील. तर मंडळी चिकन रस्सो पण खालं बिर्याणी पण खालं खरंच मजा येईल. आणि हे आता व्हिडिओचं एंड करते. व्हिडिओ आवडलं तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीला असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपलाच असा. जय हिंद जय भारत.